बघू शकता परत एकदा आलोय नदीवरती. हे बघू शकता जाळी सोडतात हे तशी. बघू शकता अशी घेतली सरने. हे बघू शकताय मित्रांनो, मासे भेटलेत आज, चांगलेच मासे भेटलेत. हे बघू शकताय त्याच्यामध्ये पण एक गांजे ह्याच्यात हे की तसे इथं पकडलेले मासे. चांगला थैला भरूनच भेटला आज. घ्या. हे बघू शकता इकडं नदी आहे. घेऊ का? हो घ्या हे मासे. दे. हे बघू शकता मित्रांनो.